दिनांक 18/8/2020 रोजी दसरा मैदान येथे सायंकाळी 7 सुमारास 3 जण संशयितरित्या फिरत आहेत अशी खबर राजापेठ पोलिसांच्या डीबीच्या कर्मचाऱ्यांना मिळाली. त्याप्रमाणे त्यांनी जाऊन त्यांना पकडलं असता त्या 3 आरोपींचे नाव आहेत वीर सिंग बसरू सिंग सरदार बडपुरा गुरुदास गेटजवळ राहणार नांदेड, शुभम ओमप्रकाश जाधव वय 22 शिवशक्तीनगर भिल रोड नांदेड, अनिकेत बालाजीराव सूर्यवंशी वय 20 नवा मंडा साठेचौक दत्तनगर नांदेड. हे 3 आरोपी त्यांच्याकडे एक देशी कट्टा रिव्हॉल्वर मिळालं आणि 2 जिवंत काढतुसे हे संशयितरित्या फिरत असल्यामुळे त्यांची झडती घेतली असता मिळाली नाही. त्यांच्यावर आर्म ॲक्टची केस राजापेठ पोलिसांना दाखल केलेली आहे आणि त्यांना अटक केली आहे. त्यांच्याकडे चौकशी केली असता ते नांदेड येथील राहणारे आहेत पण त्यांचे नातेवाईक अमरावती येथे राहतात आणि ते नेहमी येत होते आणि कोल्हापुरी गेटच्या 137 गुन्ह्यामध्ये सुद्धा ते पूर्वी आरोपी होऊन जामिनावर बाहेर सुटल्याची त्यांनी माहिती दिली. आणि त्यांनी 29/7/2020 रोजी नांदेड येथे दुपारी 11 एक ज्वेलरीचं दुकान त्यांनी रिव्हॉल्वरचं धाक दाखवून लुटलेलं आहे आणि 6,85,000 रुपयाचा माल त्यांनी त्यामध्ये रॉबरी करून लुटलेला आहे. तर त्याच्यासाठी नांदेडचे पोलीससुद्धा या ठिकाणी येऊन गेले होते पण ते मिळाले नव्हते आणि ते 200 रुपये फिरताना मिळाले. त्यांच्याकडून पुन्हा चौकशी केली असता त्यांनी देशी कट्टा रिव्हॉल्वर जे आहे ते करण डेडवाल राहणार अमरावती याच्याकडून घेतल्यास सांगितलं. त्याप्रमाणे त्यालासुद्धा या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे आणि त्याच्याकडनं अजून एक त्याच्याकडचा एक देशी कट्टा या गुन्ह्यामध्ये रिकवर करण्यात आलेला आहे. असे 2 रिव्हॉल्वर पिस्टल म्हणजे देशी कट्टा आणि 2 काडतुसं या ठिकाणी राजापेठ पोलिसांनी रिकवर केलेले आहेत आणि चांगली कामगिरी केलेली आहे आणि या ठिकाणी अजून तपास चालू आहे. धन्यवाद.